अचानक झालेल्या मृत्यूनंतर त्या व्यक्तीचा तो आत्मा त्याच्या जवळच्या किंवा त्याचे प्रेम असणाऱ्या व्यक्तींच्या नजरेस पडतो. काही क्षणासाठी का होईना ती मृत व्यक्ती आपल्या आजूबाजूला असल्याचा भास होतो. असाच एक प्रसंग आजच्या आपल्या कथेमध्ये आपण पाहणार आहोत. पण कथेला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर या व्हिडिओच्या खालील ते लाल रंगाचे सबस्क्राईबचे बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ही कथा आवडली तर नक्की व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग आजच्या आपल्या कथेला सुरुवात करूयात. रात्रीचे 2 वाजून गेले होते. विराज एकटाच हॉलमधील सोफ्यावर झोपून त्याच्या मोबाईलवर गेम खेळत होता. घरातील बाकी सर्व त्यांच्या खोलीमध्ये झोपले होते. काही वेळाने विराज सुद्धा फोन बंद करून झोपायला जाणार तोच अचानक त्याला घराबाहेर कोणाची तरी चाहूल लागली. त्याने पटकन मोबाईलवर वेळ चेक केला. रात्रीचे 3 वाजायला आले होते. इतक्या रात्री बाहेर कोणाचा आवाज येतोय विराजला काहीच कळत नव्हतं. त्यात त्यांच्या समोरच्या खोलीत राहणारे शिर्के काका काकू हे त्यांच्या गावी गेले होते. त्यामुळे घरात कुणीही नसल्याची संधी साधून कुणी चोर वगैरे तर आले नसतील ना, या विचाराने विराज जरा दचकलाच. आणि तेव्हाच अचानक विराजच्या घराचे दार बाहेरून कोणीतरी ठोकावू लागलं. आता मात्र विराज पुरता घाबरला. इतका उशिरा कोण आलं असेल, त्याला काय करावं काहीच कळत नव्हतं. तो असाच दबक्या पावलांनी दरवाजाजवळ आला आणि त्याने त्या दरवाजावरील आय होलमधून बाहेर पाहिलं. तेव्हाच बाहेरचे ते दृश्य पाहून विराजला आश्चर्याचा धक्काच बसला. बाहेर तिकडे शिर्के काका काकू उभे होते. तसं विराजने पटकन दार उघडलं आणि तो बोलू लागला, अरे काका काकू, तुम्ही कधी आलात गावावरून आणि बाहेर काय करता आहात? या आत या, मी पटकन आईबाबांना उठवून तुम्ही आल्याचे सांगतो. तसं शिर्के काका काकूंनी स्मितहास्य करत विराजला थांबवलं. थांब विराज, नको उठवूस त्यांना. आमची सकाळी भेट होईलच, पण आता आम्ही खास तुला भेटायला आलेलो. खूप दिवस तुला पाहिलं नव्हतं, तुझ्याशी बोललो सुद्धा नव्हतो, म्हणून म्हटलं आल्या आल्या तुला एकदा डोळे भरून पाहावं. शेवटी बाळा, तू आमचा मानसपुत्रच आहेस. असे बोलून अचानक ते दोघेही भावूक झाले. तसं विराज त्यांना शांत करू लागला. काका काकू, काय झालं? तुम्ही असे भावूक होऊन का बोलत आहात? आणि हो, आम्ही सुद्धा तुम्हाला खूप मिस केलं. आम्ही 1-2दा फोन सुद्धा ट्राय केला होता तुम्हाला, पण तुमच्याकडे गावी फोनला रेंजच नसल्याने कॉल पोहोचायचाच नाही. बरं, तुम्ही प्रवासात काही खाल्लं आहात का? नाहीतर पटकन आईला उठवून काहीतरी बनवायला सांगतो तुमच्यासाठी, विराज बोलला. नको रे बाळा, आम्ही वाटेत जेवून आलो आहोत. तू पण आता जाऊन झोप, आम्ही आता निघतो. या सर्व आयुष्याच्या प्रवासात खूप दमछाक झाली रे आमची, पण आता आम्ही मस्त आराम करणार. काका काकूंचे ते बोलणे विराजच्या वयानुसार त्याला समजण्याच्या पलीकडचे होते. त्याला ते दोघेही गावावरून येतानाच्या प्रवासात दमायला झाले असे बोलत असल्याचे वाटले. तसं मग काका काकू आपल्या घराकडे जायला निघाले. विराजनेही त्यांना निरोप देत दार लावून घेतलं आणि तोही हॉलमधील त्या सोफ्यावर जाऊन झोपला. असाच मग काही वेळ निघून गेला. सकाळ झाली. बाहेर चालू असलेल्या कसल्या तरी गडबडीने विराजला पटकन जाग आली. बाहेर तिकडे बरीच गर्दी जमली होती. आई सुद्धा दारात उभी राहून हुंदके देत रडत होती. अचानक जाग आलेल्या विराजला बाहेर ते सगळं काय चाललं होतं काहीच कळत नव्हतं. तो पटकन उठला आणि दरवाजाजवळ येऊन आईला विचारू लागला, आई आई अगं काय झालं? तू रडते का आहेस? आणि हे सर्व लोक इकडे का जमले आहेत? तसं आई रडतच विराजला सांगू लागली, अरे विराज, आपले शिर्के काका काकू आपल्याला कायमचे सोडून गेले रे. काल रात्री गावावरून येताना त्यांच्या गाडीचा अपघात झाला आणि तेव्हा जागीच त्यांनी प्राण सोडला. आईकडून ते सगळं ऐकून विराजला आश्चर्याचा धक्काच बसला. अगं आई, हे कसं काय शक्य आहे? काहीही काय बोलतेस? नक्कीच तुम्हा लोकांना काहीतरी गैरसमज झाला आहे.
विराज ते सर्व बोलत होता आणि तेव्हाच अचानक बाहेर लोकांची कसली तरी धावपळ चालू झाली. हॉस्पिटलमधून त्या मृत झालेल्या काका काकूंचे पार्थिव घरी आणण्यात आले होते. तसं विराज पटकन गर्दीतून वाट काढत पुढे आला आणि समोरचे ते दृश्य पाहून विराज जागीच कोसळला. समोर खरोखरच शिर्के काका काकूंचं पार्थिव ठेवलं होतं. तसं विराजच्या बाबांनी त्याला सावरलं. विराजच्या तोंडून काही शब्दच फुटत नव्हते. त्याला खूप मोठा धक्का बसला होता. अचानक दुःखाचा डोंगर कोसळावा तशी काहीशी विराजची अवस्था झाली होती. कारण विराज आणि काका काकूंचे अगदी आई बाबा आणि मुलासारखं नातं होतं. खरं तर शिर्के काका काकूंना मुलबाळ नव्हतं आणि लहानपणापासूनच विराज त्यांच्याकडेच जास्त असायचा. विराजचे आई बाबा दोघेही कामावर जायचे तेव्हा शिर्के काकू विराजला अगदी पोटच्या मुलासारखं सांभाळायच्या. काकासुद्धा त्याला खूप ठिकाणी फिरायला घेऊन जायचे. म्हणूनच त्या रात्री त्या दोघांचा तो आत्मा विराजची शेवटची भेट घ्यायला आला होता. तेव्हाच काका त्याला बोलले होते की तू आमचा मानसपुत्र आहेस, म्हणून आल्या आल्या आधी तुला भेटावंसं वाटलं. काकांचे ते शेवटचे शब्द अजूनही विराजच्या कानात घुमत होते. तेव्हा त्याला काकांच्या त्या शेवटच्या वाक्याचा अर्थसुद्धा समजला. आयुष्याच्या प्रवासात आमची खूप दमछाक झाली रे, आता आम्ही मस्त आराम करणार. खरं तर काका काकूंनी त्या रात्री तो शेवटचा निरोप दिला होता. त्यांचे ते शब्दनशब्द विराजला सारखे आठवत होते. तेव्हा मग विराजच्या अश्रूंचा बांध फुटला आणि तो बाबांना मिठी मारून जोरजोरात रडू लागला. त्या दिवशी मग शेवटी विराजच्याच हस्ते त्या दोघांना अग्नी देण्यात आला. असेच मग काही दिवस निघून गेले. विराज हा सारखा गप्पा गप्पा राहू लागला होता. त्या रात्री खरंच काका काकूंचा तो आत्मा त्याला भेटायला आला होता की मग ते सर्व एक स्वप्न होतं. तसं मग त्याने शेवटी आईला त्याच्यासोबत घडलेला तो प्रसंग सांगितला. तेव्हा आईलाही जरा आश्चर्यच वाटलं, पण नंतर मात्र तिलाही सगळं काही कळून चुकलं. तशी ती विराजला समजावू लागली, अरे बाळा, त्यांचा लहानपणापासूनच तुझ्यावर खूप जीव होता रे. तूही त्यांना तितकीच माया आणि लळा लावला होतास. त्यामुळेच कदाचित आयुष्याच्या त्या शेवटच्या प्रवासात ते तुला भेटायला आले होते. आईकडून ते सगळं ऐकून विराजचे डोळे आपोआप पाणावले. शिर्के काका काकू हे जग सोडून गेले होते, पण त्यांच्या त्या आठवणी कायमच विराज सोबत राहणार होत्या.